मस्त झाली अजून पासून आपण हा सोयताले कोण चेट बकाचे सपा हा का म्हणून त्याला मग कोण सांगलं एडिलेट पाती आहे म्हणून त्याला मी जाय ते चेड आहे कोणातरी आज मग खरायतलो ओय आज जर कोणाच्या तरी गोळ्या पडतले आवाज दिसला सांग की थांबलो शिट अरे एक तरी मला माग जोड बेटा कोणू गेला मरे माग जोड बेटा डोंगरार मरे हुई फरो टापोता तेसको मरे गाजरा तापलो ना अरे जोड मेळपा जाय म्हणून आमले येल्लो आमले आम सोसपाचे रे हे जीची असता मरे सामकी बुकी मु हवा किती आता आज सयतलो कोण उल्ली झाल्या एक राण माल सयतलो मेट झाल्या केसो पीस आहारी एकड्याक ते जातो आल्या चयतन सादोले चयतलो उतर का हाय बेबी तू सांगत अशी हा मग कोणू तरी एक पेटो म्हणून ए तू मग लाईक होता रे की तुई बाईक अगो बाईक उभा कितली आहे सॉली रायचू आम्ही उभा कितली आहे बाईक नाही जा आई शोकेशी अलमारी त्या पासात दुपा करत ना बायका पासात दुपा करत ना चल या बरे उमेदीच्या ना चल बेस्ट म्हणजे उमेद पिल्या कोणा का तुम्ही आई तुम्ही साथ हात मग लाईक करता म्हणून मेशीन मुका दोन मेशीन आहे दोन एक सुरी पासा काय आणि एक हाड काढपाचे हाड काढपा मेशीन आहे सुधी नागाचं राहते